अवले रामकृष्णारी खोकून खोकून तुम्ही जाम झालाय बघा. सुका खोकला आहे, कोरडा खोकला आहे, कप कसलाच बाहेर पडायला मागत नाही, दमछाक होते अशा वेळेला एक मस्त घरगुती उपाय तुम्हाला सांगतो. वेलची वेलदोडा अर्धवट जाळायचा, मिक्सरला त्याची पावडर करायची आणि पावडर केल्यानंतर 2 चिमटी पूड तूप साखरेतून तुम्ही वारंवार चाटवताय बघा, तर कोरडा खोकला जो असतो सुका खोकला एकदम कमी होऊन जातो बघा.